मोठण करेली आहेत, चिंध्यार करेली आहेत, जे यांचं दरवर्षीचं मान असतं आणि बाकी इतर मंडळी पण असतात. बाबाचं माझ्या चौराची महाराजा काही जरी हिडापिडा असत ते माझ्या इदुगुजूर कर. कोंबड्यानं राखण घेतलंय ना, म्हणजे आम्ही हे जे सगळे मानपण काढले आहेत ते मान्य झालेत असं आता आम्ही समजतो. 5 मिनिटात कोंबडी सोलून झालेली असा पूर्ण भारी. संतोष दादा बसला सॉकेटांवर आणि आम्ही इकडे आता ह्या तुकडे तुकडे करून घेतलेलं मटण असं त्याच्यावर टाकतो आणि चांगलं असं फ्राय करून घेतो. संतोष दादा मस्त हे कसं झालं, रस्सा झाला तिखट बरोबर, तिखट वगैरे मस्त. मटणाचं टोप उतारलेलो असं आता. नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मंडळी, ब्राह्मण भोजन मागच्या भागात तुम्ही बघितलं असतालाच. तर आताच्या भागात आम्ही चाललो वाडवळ करू. तर आमचे 2 वार्षिक कार्यक्रम असतात मुख्य, म्हणजे एक म्हणजे गोडा आणि एक म्हणजे तिखटा. तर गोड्यामध्ये ब्राह्मण जेवण असतं, तर आम्ही ती ब्राह्मण देवाची वेगळी जागा असतं तिकडे जाऊन करतो. पण त्या ठिकाणी तिखटा जेवण करत ना, त्याची जागा वेगळी असतं. तर आज आपण खाली मेन व्हाळावर जातलो. माझ्यासोबत असत प्रशांत आणि अमोल. तर आम्ही टोप घेतलेत आणि थोडासा सामान असा पिशवीत. बाकीचे माणसं पुढे गेली आहेत, आम्ही चाललो मागणं, थोडंसं उशीर झालो. तर या भागात मी तुमका वाडवळ आपल्याकडे कसा करतात, राखण कशी देतात गावठी कोंबड्याची, तर तुमका बघू गावतला. तर ह्या सर्व माहितीसाठी आणि पूर्ण मालवणी गाजलीसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं तो कमेंट करून नक्की सांगा. तरी बघा, हैसर आमचा जो जुना घर होता, थैसरची जी झाडं वगैरे ही जी वाढलेली आहेत, ह्या इकडे सगळी जुनी घरं होती. जवळपास 3 ते 4 घरं होती. आता फक्त ह्या याकच रावला हेमंत काकांचा घर. त्याका पण आता वरती पत्रे घालून आणि थोडासा रिनोव्हेट करून ठेवल्याने. ह्या ब्राह्मण देवाचा जो व्हिडिओ बघितला नसतालाच ना, तर मी तुमका वरती लिंक देते आणि डिस्क्रिप्शनमध्ये, ती नक्की बघा. ही वाट साफसफाई केलेली होती आणि वाट सफाई न झाल्यामुळे असं आमका चलायचं लागतं जंगलात ना. हे थाय ना वरनाच वाट होती रे, आहे ना आपण आंबल्यानं उगाच हालल्या. ह्या वाटेक ना पहिल्यांदा एक पत्रो भेटायचो नाही ना प्रशांत, पूर्ण क्लीन असायची वाट आणि प्लस ही बाजूची शिरडा पण कायच नसायची. आता इकडे कोण येत नाही त्याच्यामुळे बघा वाट शोधूची लागता, सांभाळून सांभाळून सांभाळून. वाटाप सांभाळ, तू पडलंस तरी चाललात. वाटाप सांभाळ, नाही तर मी तुझा वाटाप करतलो खाली. चला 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 चला. अरे सर टोप घेऊन येताना हालत असत वरती. अरे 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 अरे, चप्पलीला माझा बघा. मागासपेक्षा अजून थ्रिलिंग वाट. अरे खायच्या बोळ्यात गेले हे. अरे खाय ना गेलास. ओके ओके. हा नमस्कार. हा फायनली पोचलो या जागेवर. काय काय भाताक ठेवलेला का आदान, भाताक आदान ठेवलेला चूल पेटून. हे सर आता जी आपली पूजा असतली, म्हणजे ज्यांचे मानपण काढूचे असतात त्याची तयारी चालू असा. केळीची पानं आणलेली आहेत. संजय दादा तो काय करता, पान खाता. महत्वाचा काम पान खाता. तर हैसर असं पूर्ण आपला कार्यक्रम होता. भाताचा आदान ठेवलेला होता, इला ना वायचे म्हणजे जरा, आणि तांदूळ धुवून घेतल्यात. इकडे पूजेची तयारी चालू असतात सगळी. इकडे मग सगळ्यांचे मानपण वगैरे काढून मग आपण गावठी कोंबड्याचा रस्सा बनवतो बंगो. इकडे तर आम्ही पूजेची तयारी करतो. तर हे असा कवाड बावला आणि वात असा भाताच्या मुठीमध्ये लावलेली. इकडे आंब्याच्या पानांची मी मान आणि प्रत्येक देवदेवतांचे मान असतात तसे. तर संतोष दादा इकडे तयारी करतात. मोठण करेली आहेत, चिंध्यार करेली आहेत, जे यांचं दरवर्षीचं मान असतं आणि बाकी इतर मंडळी पण असतात. अमोल आणि प्रशांत इकडे खाली गेलेत. तर आता आपण ही पूजा करून आधी गाराणा घालून घेऊया आणि मग राखण देऊन आम्ही कोंबडो सोलूक जातलो खाली व्हाळामध्ये. बाबाचं माझ्या चौराची महाराजा आज माझ्या बापा जाप दे का म्हणून आज जगत परिवार ठेवलेला कशावर म्हणते आज नाटळकर म्हणजे जी का म्हणून
आज ज्या पद्धतीने तू आज का म्हणून त्या घोटणकारी ज्या ठिकाणी जास्त घोटणं बसवून दिलेलं ठिकाण, तर आज त्या ठिकाणाचं ठिकाण म्हणून पूर्व जसे जसे ज्या पद्धतीने ज्या काय ज्यांना देश गेले ज्या काय करीत गेले त्या पद्धतीने आम्ही येडीवाकडे जेव्हा आज अज्ञान लेकरा करतो. तर माझ्या वैतू 84 महाराज बाकर खेळाचा मालक तू आज कसं वचन घेतलं, वचन पुरवलं, आज हे त्यांना देताव. तर माझ्या बापाची जे काय म्हणून ज्या ज्या पद्धती ज्या ज्या देवतांची जी का भयपणा ठेवती त्या पद्धती ठेवते, ज्याचा मान जसं जसं काढतो त्या पद्धतीने काढलेलो हा. आज या विड्यावर राजी होऊन आज ज्यांना घेणारो ज्यांना खाणारो जो काय म्हणून आज ठिकाणचा जो कोण हा त्याची त्याला राजी करून आज ज्यांना घेऊ गयो आणि ज्यांना आपलं मानून घेऊ गयो. कुठल्या गोष्टीत काही कोणाचं काय म्हणतो अति बत्तीस कामध्ये कसलीही कारणं घेऊन पडलेली असती, 12 कारण असताना असते तरी ज्याची त्याच्या पत्र घेऊन जगाचं काही प्रचार लाव काय जरी कोणाचं असलं तरी ज्याच्या त्याच्या राजरावात बसून आज मला जसं खेळ खेळून काकी मारत पाठी मारत फोटो घ्यायचं संवाद करून असलेल्या लेकरांचा कुटुंबाचं सगळ्या असलेल्यांचं इथपासून मुंबईपासून जिथे जिथे असते तिथे सांभाळ करण्यास सुखजनक राजी हो. आज ज्यांना घेणार राजी करून अज्ञान लेकरांनी जी काही सेवा केली ती मान्य करून घे आणि आपलं ज्यांना घेणार राजी कर बरा करे माझ्या बाबा अनुको आहे ना खालना. आज ज्या पद्धतीने घोटणकर चिंदरकर ज्या पद्धती हवे त्या पद्धतीने उभे राहिलेले आज त्याने ज्या काय करून दिलं त्या पद्धतीत काही जरी इडापिडा असत ते माझ्या दूर करा बराचा करा आणि माझ्या बापाला कोंबड्याने राखण घेतलंय ना म्हणजे आम्ही हे जे सगळे मानपण काढले आहेत ते मान्य झालेत असं आता आम्ही समजतो. हे सगळ्यांचे मान असतात, हे 7 आसरांचे मान तर कवाड बावला आणि अंडा वगैरे वाच वगैरे जळती वाच आणि हे सर्व सगळे नारळ असतात या यायसाच्या स्थानातील सगळ्या देवांचे यायसर गुळ खोबराने सगळं हे मान काढलेले असतात. तर संतोष दादाने आम्ही इकडे सोडू केलेला होतो 7 आसरांचा मान. आणि ह्यो खयचो संतोष दादा, ह्यो मान कोणाचो काढलेलो आहे? कोंबड्याचो. ओके, ह्या सोडून आम्ही चला तर ह्या सोडून देतो. चला राखण देऊन झाली. आता आम्ही इकडे गावठी कोंबडी आणि तलगा जे आम्ही कापलं ते आता सगळ्याकडे साफ करतो. पैसरा डायरेक्ट साफ करतलो आणि मग त्याच्यानंतर महत्वाची रेसिपी गावठी कोंबड्याचो बंगो आमलो दमलो आडोळा घेऊन इलो. सर आम्ही थोडासा या गरम पाणी घेतला कारण त्याची ती पिसा आणि येत नाही त्याच्यामुळे. संत दादाचा एकदम इन्स्टंट काम फास्टमध्ये. कोंबडी सोलण्याचे स्पेशलिस्ट सुवर्ण कोकण ब्लॉगवरची दुसरी व्हिडिओ कोंबडो कसं कापायचो गावठी जे एका 3 लाख व्ह्यू मिळाले आहेत. बघितला नसतालच तर बघा. आणि त्याच्यामधले जे कोंबडो सोलताना दाखवतात ते असं संतोष दादा नाटळकर. हा आणि जर तुमका अशी कोंबडी सोलून हवी असतात गावठी कोंबडी उमेश दादा आणि संतोष दादा यांच्या दोघांका कॉल करा. पटकापट तुमका देतले सोलून सगळे. हे बघा 2 मिनिटात पिसा काढल्यानी. आणि आता ट्रेनी प्रशांत नाटळकर त्यांच्या हाताखाली ट्रेन होता आयला 5 मिनिटात कोंबडी सोलून झालेली असा पूर्ण भारी. आता गावठी कोंबडी कशी कापायची त्याचं आपण एक आता डेमो संतोष दादाकडनं बघूया. पाय नको बाबाशी. संतोष दादा बघा, संतोष दादा एकदम फास्ट असा एकदम क्विक. ब्राह्मण भोजना गेलो नाही वाडवळाक पहिलो नंबर आहे संतोष दादाचो. बाहेर गेलो आमका वाटलं काय तिकटा गेलं की काय ते का येऊक नाही गोड्या जेवणाक. वडा वडा दोघांनी वडा वडा वडा. कोवळा आहे ना कोंबडा तो ह्यो जुना की कोंबडो मोठो आलो होय तो मोठो आलो कोंबडो आहे सर ना आमल्याकडे कोंबडो वाटता. अरे व्हायचा कसा काय सोल्लास कापलेला होता काय ता मग हा आला भारी काम आहे ता. डायरेक्ट आतडी बितडी पूर्ण वेगवेगळी. आणि संतोष दादा कोयत्यानं कापता मगासपासून इरड बरा मग संतोष दादा इरड बरोबर कोंबडी कापता ये का. केस राहतो नाही पूर्ण त्याची स्किन आहे ती क्लीन होय. अरे होय रे होय. हे जे कोंबड्याची आतडी असताना एका नागपूरले भयंकर येतात.
असं कुर्ले गावतले आणि मोठी गावतले ना कुर्ले. हा काय केलं ते का आमल्याक लेग पीस होय होतो आईला. अरे कोयता दिल्या ना देवान. कशा कशा गोडी काढता त्याच्यावर. चढू नको रे झाडावर, तू चढता नाही संतोष दादाला काहीतरी वेगळाच चालला. तिघ जण एक कोंबडी कापतात बारकीशी. ए पित्त बघा अमोल, पित्त बघ नीट. काहीतरी काढ मारा. काळजाच्या बाजूक असताना पित्त गिरगिरी आमल्या पित्त नाही. हा आता बघू काय काढून. बघा 2 तलगा आणि एक गावठी कोंबडो एवढा मटण पडलेला असा. आणि अजून आणि आता कटिंग करणार प्रशांत नाटळकर. हे दोघं जण काहीतरी ना निकाल करतले असं माका तरी वाटतं एकंदरीत. शोधत पित्त काळजाच्या थंय असता. आता ह्या एकदा धुवून घेऊ काय प्रशांत. प्रशांत ह्या धू काय सगळा एकदा परत. आता खालना तर धुवून घे. हे आता पूर्ण आम्ही म्हणजे हे सगळे लेग पीस आणि सगळं वेगवेगळा केला. आता एकदा परत चांगला क्लीन करून घेतो. खायचा फुटला पित्त काय ते माका दाखव. पित्त गेला काढल्यानी. आता फक्त व्हायचा आता गांजो फक्त वेगळं कर. ह्याच्या बाजूक असता ह्याच्या असताना बघ काळजाच्या थंय असताना बघ पित्त. अरे कोंबड्याक नाही पित्त. आता बघ बघ या काय पित्त नाही या पित्त. खाऊन बघ कसा लागतो तर चेक कर. सगळी जाणकार मंडळी तकडे गेल्यात आणि आता आमचं अकडे महत्वाचं काम चालू झालं. या मी मटण असं या गावठी कोंबड्याचा क्लीन करून आणला आणि आता इकडे बारीक करतो. संतोष दादा बसला सॉकेटांवर आणि आम्ही इकडे आता ह्या तुकडे तुकडे करून घेतलेलं. बारीक करून ह्याच्यावर भरला टाकून देऊ. त्याच्यावर त्याच्यातच टाकते म्हणून तो खाली करून सांगितलं. बघू नको तू. पाणी काढ. पाणी काढ आणि ना कांदो बिनो तोपर्यंत त्याला फ्राय करून घे. रेडी कर. बाकीचं रेडी कर तिकडे. आमल्या ते का मदत करता थोडं फिटिंग काढतो. मी थोडा मटण साफ केलं. आता आमलो रवला. आमलो आता बारीक करता. इकडे संतोष दादा पण कटिंग करून देऊन बारीक करता. आणि ह्या बारीक होईपर्यंत आम्ही इकडे फोडणीची तयारी करून ठेवतो. म्हणजे फोडणी आपली रेडी झाली की लगेच बारीक केलेला मटण असं या डायरेक्ट फोडणीत घालणार. तर आजचे शेफ असतात बिर्याणी आणि चिकन रस्सा स्पेशलिस्ट प्रशांत नाटळकर आणि आशिष नाटळकर. तर आम्ही आता इकडे तेल तापत ठेवला. अशी ही जेवण करूची मजा ना म्हणजे वेगळीच काहीतरी. रानात मजा येतं ना. पॉवरफुल. बाकीचे लोक असतात ती पैसे देऊन पार्टी करूक जातात. आम्ही असे बिना पैशाची पार्टी करतो. चला रेसिपी स्टार्ट करतो. पहिल्यांदा कढीपत्ता. एक नंबर. ह्यो आवाज सगळ्यात भारी. सॉलिड. आता कांदो आपला गेलो आहे. सर कोण शेफ वगैरे काय नसतं. जसं आपल्या बनवूचा तसा बनवायचा. पण चव एक कॉन्स्टंट असता रानात केलेल्या जेवणाची. म्हणजे मागच्या वर्षी जसं झालेलो बंगोना तसंच यावर्षी होतो. काही एक फरक नाही. अगदी तुम्ही याच्यात पाणी घाला की घट्ट करा हिशोबी एकच होय ना. होती कसली पेस्ट आपण. आला लसूण टोमॅटो ना. ओके आला लसूण टोमॅटो ते सगळंच घालून टाकतलंच ना. आला लसूण टोमॅटो वगैरे याची सगळी आम्ही पेस्ट बनवून आणलेली. त्याची पिशवी ना आधी एवढ्यात धुवून टाकू नको. ते धुचं सामान सगळ्यांना एका ह्याच्यात ठेव. हो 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 सही. लसणीचं आणि आल्याचं असं पूर्ण फ्लेवर येतात. हे आता थोडा वेळ आपण परतत ठेवूया ना. एका जरासं पाणी सुटला ना टोमॅटो कानी काय मग आपण त्याच्यामध्ये मसालो टाकतलं आणि मग नंतर चिकन. आता मस्तपैकी ना आल्याचं आणि कांद्याचं आणि असं पूर्ण हे सॉलिड येतं. आता मस्त. हे आपण बारीक करून आणला म्हणून ऐसर तर बारीक करून काय भेटला नसता. आणि आपला चिकन पण झाला बारीक करून. फक्त एवढा थोडासा रवलेला असा. हे सगळे मसाले आम्ही मिक्स करून घेतलं. चिकन मसालो हळद आणि घराकडनं आणलेलो होतो. लाल मसालो आणि थोडंसं एकदम तिखटवालो. तर तो मसाला टाकतो आणि आता या थोडा परतून घेतलेलं. म्हणजे मसालो ना चांगलो असो
त्यामध्ये फ्राय होतो तेलामध्ये आणि ही खरीच चव असतात चांगली. आता जेवढा झालेला तेवढा मटण असं त्याच्यावर टाकतो आणि चांगलं असं फ्राय करून घेतो. वाव, हे आता थोडं गावठी चिकन असतं ना या, तर ते का जरा वेळ लागतं, थोडंसं पाणी वगैरे नाही सुटतं, जास्त वेळ ठेवतो लागतं. इकडे आपण चांगली आता तुफानी आग करून घेतो. मगाशी आग थोडीशी आम्ही कमी ठेवलेलो कारण आपले मसाले आणि सगळे भाजत होते. आता फुल आगीमध्ये या मसाल्यामध्ये फ्राय करून घेतलं. हा हा हा, सही. आम्ही एक नवीन प्रयोग करतो. चिकन या करून ठेवला त्याच्यात खोबरा देतो टाकून, म्हणजे आमचं असं वाटतं की ह्यांना जरा खोबऱ्याचं चांगलं फ्लेवर उतरात आणि खोबऱ्यात पण चांगलं मसाला असं लागत. तर बघूया कशी चव होता ती. मस्त असं वास येतात, चांगलं वास. हे आमचा गावठी शब्द, कोणी बोललात ना तर कमेंटमध्ये त्यांचा एकदम पिसा काढण्यात येतली. सुगंध बोलतात पण आमच्या गावठी भाषेत वास बोलतात आहे का. वाटप घेता. तर आता आम्ही याच्यात वाटा पाणी, थोडासा पाणी टाकून ह्या शिजासाठी आता ठेवतो. बाकी आपला चिकन तर रेडी झालेला असा. आणि आम्ही आता टेस्ट वगैरे करू शकत नाही समजा झाल्यावर, कारण नैवेद्य दाखवतो असा वाडी. ह्या मी वाटप घराकडून करून आणलेला. तसा रेग्युलर आपण जे नारळ फोडतो देवासाठी तर त्याच्यात पण करू शकतो, पण तो जरा जाड राहता आणि रशाचा पातळ पाणी होता म्हणून आम्ही. झाला आता ढवळूचा काय त्याच्यात पाणी होतं आणि ती ह्या पण धुवून घे, पिशवी पण धुवून घे त्याची वाटपाची. पिशवी सगळा मस्तपैकी धुवून घेतो. चांगला ढवळ ना. हो जरा धीर धर. आता एक 15-20 मिनिटं झाली आहेत आणि आता बघूया काय परिस्थिती असा ती. हो हो हो, सई उकळी इलेली असा मस्तपैकी आणि तेलाची करा पण बघा. चला आता फायनल स्टेप, कोथिंबीर खायचो गप मसाला घेऊन याचा पाणी आण जा. चला आपला ते रेडी झाला इसरा रसो बंगो मालवणी. तर संतोष दादा इकडे पाणी आणूक चाललो. आमल्या जा, नैवेद्य नाही, नैवेद्य जा, नैवेद्य. कलर येईल हो, ते मग अशी उकळी इलेली म्हणून वाटत नव्हता ना. सही तुफानी. तर ह्यो आपण आता नैवेद्य दाखवतो. तो जो नैवेद्य तो नॉनव्हेजचा असा. तर हेमंत काका आणि दादा हे तो नैवेद्य दाखवतात. आणि इकडे अमोल उरलेले जे आपण सगळे देवांचे मान काढलेले होते तर त्यांच्या इकडे नैवेद्य काढतात. हे टोटल सर 12 असत. हे आपले किती? हे 12 पाताचे 12 तो 13 हो. हा बाहेरचो बरोबर हो तो. आणि अजून एक राहुली आहे ना. झाले ना. ओके. तर नैवेद्य दाखवल्यानंतर आम्ही इकडे टेस्ट करतो. संतोष दादा बरोबर, सगळं बरोबर आहे. सगळा बरोबर आहे, मस्त असा. ओके होय होय, चला पाना वाढूक घेऊया. चला भारी एकदम मालवणी बंगो तुफानी. आयुष्यावर संतोष दादा खुश झालो. शेफ प्रशांत नाटळकर, हेल्पर अमोल नाटळकर आणि व्हिडिओ शूट आशिष नाटळकर. चला घेऊया ना आता. तर चला तर आपण जोग घेऊया. संतोष दादा रस चेक केला आणि आता अमोल पीस चेक करता, कारण गावठी कोंबड्याचा जो मटण असतो शिजायला जरा वेळ लागता. दोघे जण बघा कसे काळीच झालं वाटतं तुला. अरे काही चित्तलात लवकर. शिजला ना नक्की ना. बघ नाही तर अगवण लागायची. रसो बाहेर यायचो सगळं. चला मटणाचं टोप उतारलेलो असा आता. काय आला चला सही तुफानी अशी बघा करायलेला. कलर वगैरे मस्तच. आणि इकडे आता आम्ही सगळेजण जेवू बसलो. केळीची पानं वगैरे आणलेली आहेत, त्याच्यानंतर कांदो पण कापलेलो असा. अमोल आता भात ओढून घेतात. तर चला आता जेव घेऊया.
अकडे तर आम्ही जोग बसतो संतोष दादा अमलो प्रशांत अरे माका रसो घाला मेल्यानु स्वतः घेतले नियर करटीत रसो वाव सॉलिड थांब ह्या घालू पाणी जास्त घालू नको पीस घाल पीस महत्वाचं आयटम पीस आता सेल्फ सर्व्हिस आता कोणाची वाट बघत बसायची नाही अरे गेला बघ सगळा भावला सगळा जेवण चाललं आता असे सगळे उत्थाने बसले आहेत सगळ्यांच्या चिकन अंगावर इलेला हे बघा कसे एक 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 सगळे कोणचं धरून सगळे बसलेले असतात तर आता थोड्या वेळात हे सगळा साफसफाई करून सगळा सामान सॉर्टिंग करून आता आम्ही घराकडे निघतलो चला बाय बाय तर मंडळी वाडवळाचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडलो आणि आता आम्ही सगळेजण चाललो आंबल्याकडे रश्याचं टोप बाकीचे आम्ही सगळे जे जे काय पिशवी टोप वगैरे आणलेले होते ते घेऊन चाललो तर मंडळी ब्राह्मण भोजन आणि ह्या वाडवळ हे जे आमचे 2 वार्षिक कार्यक्रम होते ह्या दोघांचे पण व्हिडिओ तुमका कसे वाटले ते आमका कमेंट करून नक्की सांगा त्याचबरोबर अजून देखील आपण व्हिडिओ बनवतो कोकणातले तर ते सर्व तुमका बघूसाठी आमचं चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि जी बेल आयकॉन असता सबस्क्राईब केल्यानंतरची तर ती प्रेस करू विसरा नको काय नाही राहुला ती प्रेस करू विसरा नको कारण आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करतो ना तर त्यांचे तुमका नोटिफिकेशन येतले मेसेज येतले तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत काळजी घ्या